ನಮ್ಮ ಯುವಕರಿಗೆ ಉದ್ಯೋಗವನ್ನು ಕೊಡ್ತೀನಿ ಅಂತ ಹೇಳಿ ಸುಳ್ಳು ಆಶ್ವಾಸನೆಯನ್ನ ಕೊಟ್ಟಂತ ಬಿಜೆಪಿ ಸರ್ಕಾರ ಯಾವುದೇ ರೀತಿ ಉದ್ಯೋಗವನ್ನ ನೀಡಿಲ್ಲ ಐದು ಯೋಜನೆ ಏನು ಕೊಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಜನರ ಸಮಸ್ಯೆಗಳನ್ನು ನೋಡಿ ರಾಹುಲ್ ಗಾಂಧಿ ಅವರು ಏನು ಭಾರತ ಜೋಡೋ ಯಾತ್ರೆ ಮಾಡಿದ್ದಾರೆ ಆ ರಾಜ್ಯದಲ್ಲಿ ಏನೇನು ಬೇಕಾಗಿದೆ ಅಂತ ಹೇಳಿ ಇದು ಮಾಡ್ತಾರೆ 40 ಸಾಲೋಸೆ ದೇಖ ಲೀಜಿ ಸಬ್ಸೆ ಜಾದಾ ಅಗರ್ ಕಾಯರ್ ಪ್ರಧಾನಮಂತ್ರಿ ಹೇ ತೋ ವೋ ಸಿರ್ಫ ನರೇಂದ್ರ ಮೋದಿ ಹೇ ಜನತೆನೇ ನೋಡಿದ್ದಾರೆ ಮೋದಿ ಬಂದ ಪ್ರಚಾರ ಎಷ್ಟು ಮಾಡಿದ್ರು ಅಂತ ಅಂತ ಇದರಲ್ಲೂ ಸಹ ಕಾಂಗ್ರೆಸ್ನವರು ನಿರೀಕ್ಷೆಗಿಂತ ಜಾಸ್ತಿ ಸೀಟ್ ಬಂದಿರತಕ್ಕಂತದ್ದು ನಿಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ಗೊತ್ತಿದೆ ಕರ್ನಾಟಕ ಮಂದಿ ನೋಡಿದ್ರೆ ಇದು ಡೆಮೋ ಅರ್ ಮುಂದೆ ಎಂಪಿದಲ್ಲಿ ಇದರಕ್ಕಿಂತ ಚಲೋ 110% ಅವರು ರಿಸಲ್ಟ್ ಕೊಡ್ತಾರೆ ತೋ ಈ ಸಿತರ ಜೋ ಮೋದಿ ಹೇ ಜೋ ಪೂರಾ ಫಾರಿನ್ ಕಾ ಜೋ ಟ್ರಿಪ್ ಮಾರ್ ರಹೇ ಉನ್ಕೋ ಕೋಯಿ ದೇಶ ಕಾ ಪಡಾ ಹೀ ನಹೀ ಹೈ ಬಡೆ ಬಡೆ ವ್ಯಾಪಾರಿಯೋ ಕಾ ಪ್ರಧಾನಮಂತ್ರಿ ಗರೀಬೋ ಕಾ ಪ್ರಧಾನಮಂತ್ರಿ ನಹೀ ಹೈ ಇನ್ 5 ಯೋಜನಾವೋ ಪೆ ಸರ್ಕಾರ ಖರಿ ಉತರೇಗಿ ಪೂರಿ ಯೋಜನಾವೋ ಮೇ ಜನತಾ ಕೋ ಲಾಭ ಮಿಲೇಗಾ ಇಡಿ ದೇಶಕ್ಕೆ ನಮ್ಮ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಶಕ್ತಿ ಕೇಂದ್ರ ಈ ಕರ್ನಾಟಕನೇ ಎಲ್ಲೋ ಒಂದ್ ಕಡೆ ಅನ್ಸಿದೆ ಬೆಂಗಳೂರು ರಾಜಕೀಯ ಮಹಾಸಭೆಗಳಿಗೆ ಕೇಂದ್ರ ಆಗ್ತಿದ್ಯಾ ಅಂತ ಇವತ್ತು ಒಂದು ನ್ಯಾಷನಲ್ ಲೆವೆಲ್ ಇನ್ ಕನ್ವೆನ್ಷನ್ ನಡೆಯುತ್ತಿದೆ 3 ದಿವಸ ಇದು ನಿಜಕ್ಕೂ ಖುಷಿ ಯಾಕೆಂದ್ರೆ ಕರ್ನಾಟಕದಲ್ಲಿ ಕರ್ನಾಟಕದಾರಾದಂತ ಬಿವಿ ಶ್ರೀನಿವಾಸ್ ಅವರು ಅರೇಂಜ್ ಮಾಡಿ ಇರತಕ್ಕಂತ ಪ್ರೋಗ್ರಾಮ್ ಯೂತ್ ಕಾಂಗ್ರೆಸ್ಸಿನ ಉದ್ದೇಶ ಇಷ್ಟೇ ಮುಂದಿನ ದಿನಗಳಲ್ಲಿ ಲೋಕಸಭೆಯಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಕಾಂಗ್ರೆಸ್ನ ಬಾವುಟ ಆರಿಸೋದು ಏನು ಅಂದ್ರೆ ಇಡಿ ದೇಶಕ್ಕೆ ಒಂದು ಕರ್ನಾಟಕನಿಗೆ ಮಾದರಿ ಇಂತ ಮೋದಿ ಬಂದು ನೀವೇ ನೋಡಿದಿರಾ ಅಂತ ಇದರಲ್ಲೂ ಸಹ ಕಾಂಗ್ರೆಸ್ನವರು ನಿರೀಕ್ಷೆಗಿಂತ ಜಾಸ್ತಿ ಸೀಟ್ ಬಂದಿರತಕ್ಕಂತದ್ದು ನಿಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ಗೊತ್ತಿದೆ ಹಾಗಾಗಿ ಇಡಿ ದೇಶಕ್ಕೆ ನಮ್ಮ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಶಕ್ತಿ ಕೇಂದ್ರ ಈ ಕರ್ನಾಟಕನೇ ಡಿ ಕೆ ಶಿವಕುಮಾರ್ ಮತ್ತೆ ಸಿದ್ದರಾಮಯ್ಯ ಅವರ ರಣತಂತ್ರ ಎಂಪಿ ಎಲೆಕ್ಷನ್ ಅಲ್ಲೂ ಇದೇ ತರ ಇರುತ್ತಾ ಅಂತ ಖಂಡಿತ 25 ಸೀಟ್ ಗೆಲ್ಲೋದ್ರಲ್ಲಿ ಯಾವುದೇ ರೀತಿಯಲ್ಲೂ ಮೋಸ ಇಲ್ಲ ಈಗ ಬಿಜೆಪಿ ಇಂದನೇ ತುಂಬಾ ಜನ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಗೆ ಬರಕ್ಕೆ ತುದಿಗಾಲ ನಿಂತಿದ್ದಾರೆ ಈ ಸಾರಿಗೆ 25 ಸೀಟ್ ಗೆಲ್ಲೋದ್ರಲ್ಲಿ ಜಾಸ್ತಿನೇ ಗೆಲ್ಬಹುದು ಅದರಲ್ಲಿ ಯಾವುದೇ ರೀತಿ ಮೋಸ ಇಲ್ಲ ಓಕೆ ಮುಂದಿನ ಬಾರಿ ಪ್ರಧಾನಮಂತ್ರಿ ಯಾರು ಆಗಬೇಕು ಮತ್ತೆ ಯಾಕ ಅವರೇ ಆಗಬೇಕು ಅಂತ ಸರ್ ಯಾರೇ ಆದರೂ ಕೂಡ ನಮ್ಮ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಕ್ಷದವರು ಯಾರಾದರೂ ಕೂಡ ನಮ್ಮ ಸಹಮತ ಇದೆ ನಮ್ಮ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಕ್ಷದವರೇ ಆಗ್ತಾರೆ ಮುಂದಿನ ದಿನಗಳಲ್ಲಿ ಯಾಕಂತಂದ್ರೆ ಈಗಾಗಲೇ ನಮ್ಮ ಯುವಕರಿಗೆ ಉದ್ಯೋಗವನ್ನು ಕೊಡ್ತೀನಿ ಅಂತ ಹೇಳಿ ಸುಳ್ಳು ಆಶ್ವಾಸನೆಯನ್ನ ಕೊಟ್ಟಂತ ಬಿಜೆಪಿ ಸರ್ಕಾರ ಯಾವುದೇ ರೀತಿ ಉದ್ಯೋಗವನ್ನ ನೀಡಿಲ್ಲ ಅಚ್ಚೆ ದಿನ ಕೊಡ್ತೀನಿ ಅಂತ ಹೇಳಿ ಜನಕ್ಕೆ ಸುಳ್ಳು ಸುದ್ದಿಯನ್ನ ಹಬ್ಬಿಸಿಕೊಂಡು ಈಗಾಗಲೇ ಜನರಿಗೆ ಮೋಸ ಮಾಡ್ತಾರೆ ಹಾಗಾಗಿ ಈ ಬಾರಿ ಯುವಜನತೆ ಎಲ್ಲ ಈಗ ಬಿಜೆಪಿನ ತೇಸಿ ಮುಂದಿನ ದಿನಗಳಲ್ಲಿ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಕ್ಷವನ್ನ ಕೈ ಹಿಡಿದು ಮುಂಬರತಕ್ಕಂತ ಲೋಕಸಭಾ ಚುನಾವಣೆಯಲ್ಲಿ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಕ್ಷವನ್ನ ಅತ್ಯಧಿಕ ಸೀಟುಗಳಲ್ಲಿ ಗೆಲ್ಲಿಸ್ಕೊಡ್ತಾರೆ ಅಂತ ಹೇಳಿ ವಿಶ್ವಾಸ ಇದೆ ಆಜ್ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಯೂತ್ ಸಭಾ ಚಲ್ ರಹಾ ಹೈ ಬೆಂಗಳೂರು ಮೇ ಕ್ಯಾ ಲಗ್ತಾ ಹೈ ಕೈಸಾ ಲಗ್ತಾ ಹೈ ಸರ್ ಆಪ್ಕೋ ये यूथ सभा मुझे लगता है कि एक युवाओं में जो संदेश जो पूरे राष्ट्र में जाएगा क्योंकि यहाँ जो आज सभा हो रही है एक आयोजन हुआ है उसमें पूरे भारत से युवा यहाँ आए हैं पार्टिसिपेट करने आए हैं अपने नेताओं को सुनने आए हैं और आने वाली राजनीति में जहाँ जहाँ जिस जिस प्रदेश में चुनाव होंगे वहाँ में एक भूमिका निभाने के लिए एक युवा सबसे बड़ा उम्मीदवार होता है और ये शक्ति यहाँ से जो आगाज़ हो रहा है ये पूरे भारतवर्ष में एक क्रांति लेके आएगी और युवा हमेशा जब जब एकजुट हुआ है आप देख सकते हैं कि हमेशा क्रांति लेकर आया है कर्नाटक में कांग्रेस सरकार ने 5 गारंटी दिया है एक क्या गारंटी के बारे में क्या बोलते हैं आप क्या लगता है आपको गारंटी को पूरा करने का कर्तव्य जो है सरकार का होता है हमेशा मैं राजस्थान से आता हूँ और राजस्थान में जिस तरह से मैनिफेस्टो हुआ था उसी तरह का मैनिफेस्टो कर्नाटक में दिया गया और उसको पूरा करना एक सरकार की जिम्मेदारी होती है एक मूलभूत जो लोगों को वादा किया है उस वादा को निभाना एक सरकार की जिम्मेदारी होती है तो मैं चाहता हूं कि जिन 5 योजनाओं का आप बता रहे हैं उन 5 योजनाओं पर सरकार खरी उतरेगी पूरी योजनाओं में जनता को लाभ मिलेगा हर एक युवा एकजुट होगा बहुत मजबूती से ये जो सरकार है ये काम करेगी और जनता को राहत मिलेगी निश्चित ओके नेक्स्ट पीएम कौन बनना चाहिए प्रधानमंत्री और क्यों हमारे लिए आदरणीय हमारे राहुल गांधी जी प्रधानमंत्री बनेंगे जिस तरह से भारत जोड़ो यात्रा में लोगों को जोड़ा है सर्वधर्म समान का जो एक मैसेज है वो राहुल गांधी जी ने भारत जोड़ो यात्रा में दिया है उससे मेरे को विश्वास है कि राहुल गांधी जी प्रधानमंत्री बनेंगे सर यो तो यूथ कांग्रेस सभा बेंगलुरु में नडीता इदे एन अनिसुत्ते इदर बग्गे निमगे यूथ कांग्रेस बेंगलुरु में इवत्तिन दिन राजकीय बृहत् सभेगळु नडीता इदे ಎಲ್ಲ ಕೇಂದ್ರ ಆಗ್ತದೆ ಬೃಹತ್ ಸಭೆಗಳಿಗೆ ಕೇಂದ್ರ ಆಗ್ತಿದೆ ಅನ್ನಿಸ್ತಾ ಇದೆಯಾ ಬೆಂಗಳೂರು ಅಂತ ನೋಡಿ ಇದು ರಾಜ್ಯ ರಾಜಧಾನಿ ಎಲ್ಲೋ ಒಂದ್ ಕಡೆ ಇದು ನಮ್ಗೆ ಆಗಲೇಬೇಕಾಗಿತ್ತು ಮೊನ್ನೆ ಮೊನ್ನೆ ನಮ್ದು ಏನು ಸರ್ಕಾರ ರಚನೆ ಮಾಡಿವಿ ಆದಷ್ಟು ಎಷ್ಟು ನಾವು ಮಾರ್ಜಿನಿಂದ ಗೆದ್ದೀವಿ ಅದರಿಂದ ಕರ್ನಾಟಕದ ಕಡೆ ಎಲ್ಲ ರಾಷ್ಟ್ರದ ಜನತೆ ನೋಡ್ತಾ ಇದೆ ಕರ್ನಾಟಕದಲ್ಲಿ ಏನು ಒಂದು ವೇವ್ ಬಂದಿತ್ತು ಕಾಂಗ್ರೆಸ್ಸಿಂದು ಅದು 2024 ಅಲ್ಲಿ ನಾಯಕರಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ರಾಹುಲ್ ಗಾಂಧಿ ಅವರು ಪ್ರಧಾನಿ ಆಗೋದು ಖಚಿತ ಏನು 5 ಯೋಜನೆಗಳನ್ನ ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ ಕರ್ನಾಟಕದಲ್ಲಿ ಈ 5 ಯೋಜನೆಗಳು ಬೇರೆ ಸ್ಟೇಟಲ್ಲೂ ಗೆಲ್ಲೋದಕ್ಕೆ ಕಾರಣ ಆಗ್ತದ ಕರ್ನಾಟಕದಲ್ಲಿ ಅಲ್ಲ ಕರ್ನಾಟಕ ಬಿಟ್ಟು ಬೇರೆ ಸ್ಟೇಟ್ಗಳಲ್ಲೂ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಗೆಲ್ಲೋದಕ್ಕೆ ಕಾರಣ ಆಗ್ತದ ಅಂತ ಇದು 5 ಯೋಜನೆ ಏನು ಕೊಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ರಾಹುಲ್ ಗಾಂಧಿ ಅವರು ಏನು ಭಾರತ್ ಜೋಡೋ ಯಾತ್ರೆ ಮಾಡಿದ್ದಾರೆ ರಾಜ್ಯ ಪ್ರಕಾರ ಗ್ಯಾರಂಟಿಗಳು ಘೋಷಣೆ ಮಾಡಿ ಆ ರಾಜ್ಯದಲ್ಲಿ ಏನೇನು ಬೇಕಾಗಿದೆ ಅಂತ ಹೇಳಿ ಇದು ಮಾಡ್ತಾವ್ರೆ ಸರ್ ಆಜ್ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಯೂತ್ ಸಭಾ ಬೆಂಗಳೂರು ಮೇಲೆ ಚಲ್ ರೇ ಕೇಸಾ ಲಗ್ ರಾ ಆಪ್ಕೋ ಆಜ್ ಜೋ ಹೈ ಬೆಹತರ್ ಭಾರತ್ ಜೋ ಬುನಿಯಾದ ಹೈ ಜೋ ಯೇ ಪ್ರೋಗ್ರಾಮ್ ರಖಾ ಹೈ ಬಿವಿ ಶ್ರೀನಿವಾಸ್ ಕಿ ತರಫ್ ಸೇ
ये कहीं ना कहीं एमपी इलेक्शन के हित में रखा हुआ है और हमको यूथ कांग्रेस वालों को एक ताकत बनना है। जैसे इस बार कर्नाटका में हमारी कांग्रेस गवर्नमेंट जो आई है, उसी तरह हम आने वाले दिन में पूरे देश में अपना है ना कांग्रेस का एक परचम लहराएंगे। इस बार कांग्रेस कर्नाटका में एमएलए इलेक्शन में बहुत मत में जीता है, इसके बारे में क्या बोलते हैं? सिद्धरामैया के बारे में क्या कहते हैं? सिद्धरामैया जो है एक पीपल कॉमन लीडर है, पीपल का एक बैकबोन है और लोगों के लिए जो 5 स्कीमें लाए हुए हैं उसके थ्रूथ और हमारा जो बीजेपी का करप्शन था और उसको देख के जो 40% कमीशन गवर्नमेंट जो ये करा है, पूरे बीजेपी ने सरकार ने पूरा लोगों को लूट मार किया था। आज जो है एक पूरा संगठन जो युवा का है और जो आम लोग है, जो कार्यकर्ता है, जो हर लोग है ना, आज उठकर वोट डालकर एक बहुमत से कांग्रेस को लाए हैं। आने वाले दिनों में पूरे भारत में भी है ना कांग्रेस को हर कोई वोट देगा। इस बार हम पीसफुल गवर्नमेंट बनाने की हम कोशिश करेंगे। प्रधानमंत्री कौन बनना चाहिए और क्यों? जो राहुल गांधी है कन्याकुमारी टू कश्मीर जो यात्रा करे हुए हैं उसका कहीं ना कहीं लोगों में असर पड़ा हुआ है और वो लोगों के बीच जो जाकर लोगों की जो मुसीबतों को देख रहे हैं, आज वो हर जगह जाके अपना एक वक्त दे रहे हैं। तो इसी तरह जो मोदी है जो पूरा फॉरेन का जो ट्रिप मार रहे हैं उनको कोई देश का पड़ा ही नहीं है। कर्नाटक में जो 5 योजना दिया, 5 गारंटी दिया है, आपको क्या लगता है इसके बारे में? बहुत बड़ी योजना है और बहुत बेहतरीन, ये हमारे पूरे देश के लिए सीख है। राहुल गांधी जी के भारत जोड़ो यात्रा से पूरी भाजपा और पूरे देश में सांप्रदायिक दंगा प्रसाद फैलाने वाले भारतीय जनता पार्टी के नेताओं, उनका कार्यकर्ताओं और उनके ऊपर जो बैठे हुए बड़े नेता वो डर चुकी है। और नरेंद्र मोदी बोलते थे ना, मित्रों भाइयों मेरी सरकार आते ही 2 करोड़ लोगों को, युवाओं को रोजगार दूंगा। किसको दिया भाई रोजगार? कितनी महंगाई कम हुई कर्नाटक में आप ही बताइए भाई साहब। टमाटर की कीमत कितनी है, गैस की कीमत कितनी है, पेट्रोल डीजल की कीमत कितनी है, ये कुछ नहीं। आज मणिपुर में महिलाओं की क्या स्थिति हो रही है, जहां जहां भाजपा प्रशासित प्रदेश है वहां पर महिलाओं की न इज्जत है, न किसानों की इज्जत है, न छोटे व्यापारियों की इज्जत है, न युवाओं की इज्जत है, न किसानों की इज्जत है। जहां भी इज्जत है, रिस्पेक्ट है, सम्मान है, आने वाले समय में पूरे भारत देश में कोने कोने में हर गांव गली मोहल्ले में कांग्रेस की सरकार आनी है, ये पूरे इंडिया के लोग जानते हैं। कुछ लोग हैं जो भारत को सांप्रदायिक और धर्मवादी में तोड़ना चाहते हैं, लेकिन राहुल गांधी जी ने स्पष्ट कहा है तोड़ो नहीं जोड़ो। जो नरेंद्र मोदी 4 किलोमीटर नहीं चढ़ सकता, राहुल गांधी जी ने 3300 किलोमीटर चल के दिखाया, ये कांग्रेस ही कर सकता है और कांग्रेस के कार्यकर्ता ही कर सकते हैं। बीजेपी सिर्फ भारतीय जनता पार्टी भ्रष्ट की पार्टी है, दंगे प्रसाद की पार्टी है, महिलाओं को अपमानित करने वाली पार्टी है, युवाओं को हक छीनने वाली पार्टी है, किसानों की आंखों से आंसू निकालने वाली पार्टी है। जी आने वाले एमपी इलेक्शन में कितना जीतेगा? ये तो भयंकर बहुमत से जीतने वाली है, क्योंकि हमारे देश में जो है ना अब लोग समझ चुके हैं। वो पहले था कि मित्रों माइयों ऐसा है वैसा है बोलते थे ना, अभी तक के रिकॉर्ड में पूरे भारत देश में सबसे ज्यादा अगर कायर प्रधानमंत्री है सिर्फ और सिर्फ नरेंद्र मोदी है। ये बड़े बड़े व्यापारियों का प्रधानमंत्री है, गरीबों का प्रधानमंत्री नहीं है और वो सिर्फ अडानी के मुंह में ये लोगों को बर्बाद कर देना चाहता है। इनका अंतिम मकसद है कि भारत देश पूरी तरह से फिर से 70 साल पहले जो देश थी वैसे आ जाए, इनका एक ही मकसद है। सिद्धरामैया डी के शिवकुमार अवर जो रणतंत्र ಎಲ್ಲರೂ ಕರ್ನಾಟಕ ಮಂದಿ ನೋಡ್ಯಾರ ಇದು ಡೆಮೋ ಅಂದರೆ ಸ್ಟಾರ್ಟಿಂಗ್ನಾಗ ಒಂದು ಜಿಯೋ ಹೆಂಗೆ ಪ್ಯಾಕೇಜ್ ನಮಗೆ ಫ್ರೀ ಕೊಟ್ಟಿದ್ದಲ್ಲ ಆ ಥರ ಈಗ ಸ್ಟಾರ್ಟಿಂಗ್ ಓಪನಿಂಗ್ ಬ್ಯಾಟಿಂಗ್ ಮಾಡ್ಯಾರ ಇವರು ಅವ್ರ ಮುಂದೆ ಎಂ ಪಿದಲ್ಲಿ ಇದಕ್ಕಿಂತ ಚಲೋ 110% ಅವರು ರಿಸಲ್ಟ್ ಕೊಡ್ತಾರೆ ಕರ್ನಾಟಕದಲ್ಲಿ. ಎಷ್ಟು ಸೀಟ್ ಗೆಲ್ಬೋದು ಸರ್ ಎಂ ಪಿ ಎಲೆಕ್ಷನ್? ನಮ್ದು 80% ನಮ್ಮ ಕರ್ನಾಟಕದಲ್ಲಿ ಸೀಟ್ ಬರೋ ಚಾನ್ಸ್ ಇದಾವೆ ನಮಗೆ.